स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी गर्जना करणारे लोकमान्य बाल गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी आणि त्यानिमित्त आज आम्ही इथं उपस्थित आहोत। एक निर्भीड पत्रकार ज्याने केसरी मराठी ही दैनिक सुरू केली आणि त्यावेळी आपण जे पारतंत्र्यात होतो त्याबद्दल आम्हाला स्वातंत्र्य मिळावं आणि त्यांनी जागृती केली असे एक महान पत्रकार सुद्धा, एक युगपुरुष आमचे लोकमान्य टिळक ज्यांची आम्ही लहानपणापासून आमकां एक शिकयला शाळेत प्रत्येक मग आता प्राथमिक शाळेच्यान ते आजपर्यंत स्वराज्य माझो तो जन्मसिद्ध हक्क आसा आणि तो मी मिळवणारच ह्या एका शब्दान जर संपूर्ण भारत एकत्र करू शकले तर लोकमान्य टिळका सारखे माणूस सो ह्याचो आदर्श दवरप ह्यो खूप महत्वाचो असो जाणवला। ह्याच वतीन आमी ह्यो दरवर्षी प्रोग्राम चालू आसा। सो आयज जर काही तरी आमी एक स्वराज्याचो आमी जो उपभोग घेतो आमी जो एन्जॉय करतो खंय तरी ताचें मूळ कारण ते आसा। सो आज तांकां खूप खूप मनापासून त्यांची शुभेच्छा त्यांच्या ह्याच्यात आणि त्यांची पुण्यतिथी निमित्त आज सगळ्यांक माझ्या कार्यकर्त्यांक तसेच पत्रकार भावांक ह्यात एक आणि एक गोडवा आज आनंदाची गोष्ट सांगपाची म्हणजे आमचे पत्रकार भावांचो आज पत्रकार खरं म्हणजे ते पण पत्रकारच होते। त्यांच्यानी केसरी मराठा त्यांच्यानी पत्रकारितेन संपूर्ण म्हणजे ब्रिटिशाच्या विरोधात बोलान त्यांची लेखणी करून एक तरेची माणसांक तयार केले प्रत्येकाक। आता म्हाका वाटतं आमच्या पेडण्याच्या पत्रकारांची तीच पाळी आसा। आमच्या पेडणे वाचोवपासाठी ह्या पत्रकारांनी असाच एक आदर्श धरून लोकमान्य टिळकांचा करत तर आमच्या पेडण्याच्या लोकांसाठी काहीतरी बरं जातली। एक त्यांच्याकडे धाकटीशी मागणी आसा, आयज पत्रकार दिन आसा, एक मागणं मी तुमकां मागता आमच्या पेडणेकारांसाठी असं पर्सनल असं काय ना आसा जेणेकरून आमच्या पेडण्याची बरी उदरगत जावची। जर त्यांनी जरी संपूर्ण म्हणजे भारत जर ह्या करू शकलं तर आमच्या पेडण्याचे पत्रकार नक्कीच जे खूप पुढे असतात आणि त्यांचा कार्य पण खूप महान असा। ते खरेच 24 तास काम करतात, सगळ्या लोकांक खबर असतात खिच्या टायमार अशें न्ही की बाबा अमक्या टायमार धांवन येतात। आजचीच गोष्ट मी काल संध्याकाळी फोन केला, सगळे जण येले। खरंच तुमका पत्रकार दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा। तुमच्या कार्याक आणि तुमच्या एका सदांच यश येवचा आणि तुमचे कार्य निर्भीडपणान असेच चालू रावचे हीच एक तुमका मनापासून एक प्रार्थना। लोकमान्य टिळकांनी त्या वेळार त्या काळान ज्या वेळार आमचो भारत देश गुलामान नासलो त्या वेळार भरपूर आपल्या मराठा आणि हे दैनिकांसून भरपूर जनजागृती केली आणि लोकांमध्ये एक आम्ही स्वतंत्र कित्याक जावंक जाय लोकांक पटोवन दिलें आणि जनमत कौल तयार केलो। त्यावेळेची परिस्थिती सेपरेट आसली, पत्रकारिता सेपरेट आसली आणि आताची खूप भितून फरक जाला आणि तरी आसतना आमचे सगळे पत्रकार जे भाव आसात ते निस्वार्थीपणान खंयची पावस पाणी या सगळ्याक तोंड दीत पत्रकारिता करतात, आमच्या पेडण्यान अशी करतात। आणि जी आता राजन बाबान जो उल्लेख केला की अशी पेडणेकारांक पेडणे वाचोवचे खातीर हें करचें म्हणून आमचे निश्चित वावरतात आणि सगळे पत्रकार आमचे वावरतात आणि ह्याच्या फुडेंय वावरतले। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.